नमस्कार शेतकरी बांधवांनो. श्री दत्ता ट्रॅक्टर ब्रह्मपुरीकडून पनेसर G60 हार्वेस्टर 74 HPचं पॉवरफुल इंजिन आणि सगळ्यात खास याला युरियाची गरजच नाही. मेंटेनन्स खर्च कमी, काम जास्त. शिवाय डबल प्रेशर सिस्टीम जी इतर कंपन्यांमध्ये मिळत नाही. सीझनमध्ये मशीन वेळेवर मिळणं कठीण होतं, म्हणून आजच बुक करा. संपर्क 832-900-4122 किंवा 880-677-5757. श्री दत्ता ट्रॅक्टर ब्रह्मपुरी.